यशमा तू तुझी ओळख यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे। आणि आज आहे सॅटर्डे, दीपकला सुट्टी आहे तर तो जाणार आहे क्रिकेट खेळायला। एनिवेज 2 दिवसापूर्वी सुट्टी होती त्याची, तर आम्ही फिरायला गेलो होतो आणि आता त्याला जायचं आहे क्रिकेट खेळायला, सो काही हरकत नाही। तर आता मी घासायला लावली कुकर, सांबार, इडली सांबार बनवते आज मी, माझं फेवरेट, जे की हमेशा साऊथ इंडियन डिश आम्हाला म्हणजे आयुषला पण आवडतं, दीपकला पण आवडतं आणि मला पण आवडतं। सो ॲज युजल नाश्ता बनवायचा म्हटलं तर मग मी इडलीच वगैरे असं बनवते, इडली किंवा डोसा, मसाला डोसा। तो आता मी फक्त आजच इडली बनवणार आहे आणि त्यानंतर मग करते मी चटणी बनवते। सो आज मला साफ करायची आहे फ्रीज माझी पूर्ण खराब झाली आहे, पूर्ण खराब म्हणजे केली होती मी 2-3 डीप क्लीन होती, आज मला डीप क्लीन करायची आहे। सगळं बर्फ वगैरे त्याचं बटन वगैरे दाबून मला क्लीन करून टाकायचं आहे। आयश मला झोपलाय तर मी फटाफट आवरून घेते। आज बघू आयश मला किती, आयश सोबत मी फ्रीज साफ करणार आहे, आयश मला किती कॉपरेट करतोय, किती चिडचिड करतोय, किती काय करते ना ते मला हे करायचं आहे। कारण मी प्रत्येक वेळेला ना आयशला टीव्ही लावून देते किंवा काही करून देते ना तर माझी कामं होत आहे। तर आज मला ना माझ्यासोबत त्याला क्लीन म्हणजे बघूया तो पहिला डबल काम वाढवतोय की कसं करतोय, मग मला हेल्प करतोय, सो ते करणार आहे। जर त्याने मला हे केलं तर मग मी शेवटी त्याला टीव्ही लावून देणार आहे। सो एनिवेज आज तर मी बोलत नाही, तो झोपलाय, तर मला वाटतं माझ्या आवाजाने उठला असेल तर मी बी आय डोंट नो, थोडंसं चालवते म्हणजे 10-15 मिनिटांमध्ये उठण्याचे चान्सेस आहेत। सो बाकीचं रुटीन मी हळूहळू करत राहणार आहे। पहिले मी इडली बनवते, त्यानंतर चहा प्यायची मला। इडलीचं पातेलं ठेवलं आहे गरम करण्यासाठी आणि ते मी ज्या प्लेट आहे त्यांना तेल लावून घेते आहे। माझ्याकडे इडलीचं पातेलं हे खूप मोठं आहे, 5 ज्या प्लेट आहेत, पण मी 3च लावते कारण की शेवटचा जो प्लेट आहे ना त्याचा स्क्रू ढिला झाला आहे, त्यामुळे त्यामध्ये जर इडली टाकली ना तर ती खराब होते आणि मग तेवढं जे आपलं पीठ असतं ना तर ते वेस्ट जातं। सो नेहमीप्रमाणे मी ते विसरभोळी आहे की जे की मीठ विसरते, हमेशा मला एंडिंगलाच मीठ टाकायचं लक्षात येतं, नाहीतर एकदा काय झालं होतं की मी सगळं उत्तप्पा, डोसा आणि इडली बनवली होती आणि सगळं पचपचित झालं होतं। सो तेव्हापासून मी कानाला खडा लावला की मी काही करून झालं तरी पण मीठ विसरणार नाही, तरी पण माझं हमेशाच असतं की मी एंडिंगला मीठ टाकते। एनिवेज तर आता इथे पटकन मी हे करून घेते आहे, इडली टाकून घेते आहे आणि मी हे जे पीठ आहे स्वतः फर्मेंट घरी केलेलं आहे, मी बाहेरून अजिबात आणत नाही कारण मला ते बाहेरचं आवडत नाही। कसलं पीठ असतं, कोणतं तांदूळ वापरतात किंवा कुठल्या डाळी वापरतात, त्याच्यामध्ये सोडा असतं आणि आपण जे घरगुती करतो ना ते विदाऊट सोडा असतं, मुलांना आपण बिनधास्त देऊ शकतो असं असतं। आणि आयशच्या बाबतीमध्ये नो कॉम्प्रोमाइज, त्याच्यामुळे खूप सगळ्या गोष्टी मी घरीच करत असते, जेवढं मला जमेल ना, ज्या सोप्या सोप्या गोष्टीच मला येतात, एवढं काही जास्त मोठ्या रेसिपीज मला येत नाही, पण हो सोप्या आणि सिंपल आणि चांगल्या हेल्दी वगैरे मी करू शकते, एवढं तर मला येतं। सो 3 मी प्लेट हे करून ठेवलेले आहे, पाणी एका साईडला होते आणि सांबारसुद्धा एका साईडला मी हे करायला ठेवली होती। आणि मला असं वाटतं की ह्या आवाजाने ना आयांश सुटलेला आहे कदाचित, तर भरभर आवरून घेते मी ते। आयांश सुटलाय वाटतं, त्याच्यामुळे मला डाऊट आहे आयांश सुटलाय। काय पिल्लू, ए पिल्लू, ये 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 ये, तू निनी काढत होतास, किती निनी केलीस मला सांग बघू दे, तू किती निनी केलीस? हा, तू किती निनी केलीस? हा, किती खाणार ना काय, तू किती निनी केलीस? सगळ्यांना हॅलो कर, हॅलो हॅलो, भरपूर निनी केलीस ना तू, अजून करायची होती म्हणतो, चला। हा, काय बोलतोस, तू किती सारी नेहमी केलीस? रात्री ना मम्मा मी झोपून गेलो, डॅडी कधी आले मला कळलेच नाही, कधी आले डॅडी मम्मा सांग बघू दे। आज आपल्याला ना साफसफाई करायची, प्लीज साफसफाई करायची, हो बघू प्लीज साफसफाई करायची। काय बोलायचे, नाही नाही ऍपल बोल, ऍपल ऍपल, आईस्क्रीम आईस्क्रीम बोल, ऍपल आता काय मम्मा ना आता हे बनवते ना।
तर आयांशला प्लॅटफॉर्ममध्ये ठेवून मी पटकन इथे चटणी बनवते आहे. आणि खोबरे मी एकदाच मोठा नारळ आणला ना तर तो पूर्ण एकदाच यूज होतो असा नाही आहे, म्हणून मग ते एका छान टाईट एअर कंटेनरमध्ये मी चांगले त्याची फोडं करून ठेवते. आणि आपला फ्रीजर म्हणजे बर्फाचा जो सेक्शन आहे त्यामध्ये ठेवलं ना की कधी पण आपल्याला तो यूज करू शकतो. त्याला कुठल्याही प्रकारचं चिकटपणा पिवळापणा त्या फोडांना येत नाही. आरामात आपण 20-25 दिवस आपण यूज करू शकतो. सो मी तसं करते. आणि कोणाचे असं खराब होण्याचे चान्सेस असतात किंवा त्याला फंगस चढण्याचे चान्सेस असतात, तर तुम्ही एक काम करायचं की छान एअरटाईट कंटेनरमध्ये त्याची कापं करून सुकून घ्यायची आणि मस्त ते राहतं 20 दिवस. इडली किती सॉफ्ट बनली आहे. इथे लावले मी दुसरं इडलीचं हे बाकीच्या इडल्या मी करून घेतलेल्या आहे. आणि ते सांबार होतोय. हां चला बाबू, चल मम्मम करायला. बाबू चला इडली करायला, इडली चला, इडली खायला चला. बाकीच्या इडल्या मी करायला ठेवल्या होत्या आणि मी इथे इडली ठेवली. बघू शकता आयांश पटकन चाटतो आहे. आयांश आमचा ना खूप चवदार आहे. त्याला ना चमचमीत चवदार असं त्याला खायची. जर त्याला आवडलं नाही ना, म्हणजे त्याच्या आवडीचं नसेल ना, तर तो अजिबात खात नाही. सो अशी त्याची नाटकं असतात. म्हणून त्यांनी पहिली चटणी चाखून बघितली, त्याला आवडली म्हणून तो बसला. तर फक्त 1 मिनिटासाठी जे मी इडली दुसरं जे बॅच ठेवली होती करायला, ती फक्त काढून मला थंड याच्यात ठेवायची होती ना, म्हणून. तर आता माझा त्याला मोबाईल हवा होता. त्याला खायच्या टायमाला फक्त मोबाईल हवा असतो बघण्यासाठी. आणि मी जेव्हा व्लॉगिंग करते ना, त्याला पण व्लॉगिंग करायची असते, तर त्याला पण तेव्हा त्याला मोबाईल हवा असतो. सो दीपक झोपला होता आणि तो दीपक नाईट शिफ्ट करून आला होता, म्हणून थोडंसं त्याला मी उठवलं नाही. आणि आयांशला पण मी त्याला सारखं पाठवत नव्हती. सो आयांश वगैरे सगळं भरवून झालं. दीपक उठवून तो त्याचा नाश्ता पाणी मस्त करून गेला. मी पण थोडासा 1 तास आराम केला. आयांश अंघोळ वगैरे झाली. घरचं रुटीन जे काही कामं होती, झाडू वगैरे पोतणं वगैरे सगळं मारायचं होतं, तर ते क्लीन करून घेतलं मी पूर्ण. आणि आता शेवटी माझं चालू आहे ते छानपैकी फ्रीज तुम्हाला दाखवायचा. छानपैकी नाही आहे, मला क्लीन करायची फ्रीज आहे. कारण की खूप दिवसापासून बोलते की मला फ्रीज क्लीन करायची आहे, पण आज माझा मुहूर्त आला आणि आज पण टळला असता. कारण दीपक मला काल रात्री बोलला की मला सुट्टी आहे 2 दिवस रेश्मा, म्हणून मी हे प्लॅनिंग केलं. आणि आत्ता मला कळालं की तू जाणार आहे क्रिकेट खेळण्यासाठी. सो एनिवे आता ठरवलेल्या गोष्टी आहेत त्या टायमावरती झाल्याच पाहिजे. म्हणून म्हटली चला आयांशला बघत मला जेवढं जमेल ना तेवढं मी क्लीन करण्याचा प्रयत्न करेनच. सो आयांशला दिलं होतं ब्रेड आणि थोडंसं केळं दिलं होतं. तो तिथे खात बसला होता. तर पटकन छोट्या पोर्शनमध्ये मी भांडी ही आहे ती घासून घेते आहेत. बघू शकता तुम्ही 2च कप माझ्याकडे उरले होते. 6 कप होते. 4 कप आयांशने तोडून टाकले. थोडं आमच्याकडनं तुटलं किंवा थोडेफार होते ते तडे गेले होते. तर मग असे तळ्या झालेल्या वस्तू किंवा काचेच्या वस्तू ज्या थोड्या फुटक्या असतील तर मी घरात अजिबात ठेवत नाही, कारण की मग ते वाईब्स बरोबर येत नाही म्हणून. तर चांगल्या वस्तू असतील किंवा आणि खूप जुनी भांडी आहे ती माझी. तर हळूहळू संसार साठवलेला आहे. एकदमच सगळं घेतलेलं नाही आहे, त्याच्यामुळे कुठे गेली, स्वस्त मिळालं किंवा काय मिळालं तर तसं करून मी माझा संसार उभा केला आहे. तर बऱ्यापैकी ते मी क्लीन करून ठेवलं आहे, सांभाळून केलं आहे, कारण खालती लोक येणार जाणार त्याची भीती वाटते. सो 5 मिनिटांनी ते मी तिकडनं काढून घेईल. हे छोटे डबे ना मी काही ना काहीतरी गोष्टींसाठी करत असते. ज्या काही वस्तू आहेत माझ्याकडे त्या मी आता दाखवणार नाही आहे, कारण की तेवढा माझ्याकडे वेळ पण नाही आहे. मला फक्त आज माझा हेतू आहे की क्लीन करायचं, कारण खूप दिवसापासून विचार आहे क्लीन करायचा, कारण सगळं चिकट झालं होतं. प्लस टाईम पण नव्हता, कारण की मध्यंतरी आजारी पण होती. प्लस मी 10-15 दिवस गॅप देखील घेतला होता. माझं थोडंसं स्टडी वगैरे चालू होती, तर त्यामुळे मग मी थोडंसं गॅप घेतला होता. म्हणून माझं हे क्लीन करायचं बाकी होतं. आणि मंडे टू फ्रायडे करायचा विचार होता, पण आज सुट्टी असल्यामुळे, दीपकला सुट्टी असल्यामुळे मला वाटलं करू देईल म्हणून. पण नाही, आयांशला हँडल करते आहे. ॲक्च्युली सॅटर्डे संडे आयांशला ना हँडल करणं मला कठीण जातं, कारण की आयांश खूप हे करतो, मस्तीखोर आहे, खूप मस्तीखोर. आणि त्याने बघा माझा आवाज ऐकला आणि पुन्हा त्याला इथे आला. आणि आता त्याला ना मोकळं बोलतात ना, एखाद्याला मोकळं जंगल मिळालं आहे सगळं उलटा पालटं करायला, फोडायला. सो त्याला सगळं मिळालं होतं, काचेच्या बरण्या वगैरे. सो त्याला सांभाळून मी हळूहळू क्लीन करते. आणि इथे त्याला कॉफीच्या पॅकेट्स मिळाले, त्याला वाटले त्याच्यामध्ये चॉकलेट आहे म्हणून तो असं हलवतो आहे. तर त्याला बघत जे काही माझे स्टँड होते वगैरे घासायचे, एकदम मी सॉफ्ट ह्याच्याने घासते, कारण हे खूप नाजूक आहेत, त्यांना
पुन्हा तडे वगैरे जाऊ शकतात आणि ही भांडी मग पुन्हा आपल्याला भेटणं मुश्किल आहे. आणि मग आपण नवीन का घ्यावी, आपण जपून जर सगळ्या गोष्टी केल्या, जपून जर वस्तू आपण वापरल्या तर मग ते छानपैकी टिकतात देखील आणि व्यवस्थित आपल्याला त्या गोष्टींची व्हॅल्यू पण असते. सो मी पटापट इथे हळूहळू जेवढं जमेल ना तेवढं करून घेते. सुकवायचे देखील आहेत, 5-5 मिनिटांनी मी थोडे थोडे पोर्शनमध्ये मी सुकवून घेते. आयश बघू शकता मला ही भरणी दाखवतो आहे, कारण त्याच्यामध्ये लास्ट टाईम मी जेम्स खूप ठेवल्या होत्या. कधी काय रडला तर अचानक त्याला 1-2 जेम्स तोंडामध्ये दिले असं होईल. मध्ये पिशवी आहे दुधाची, तर मला भीती वाटली की तो नुकता त्याच्यावरती बसेल, फुटेल आणि सगळा सत्यानाश करून मोकळा होईल, पण तसं झालं नाही. आयश मला खूप कॉपरेट केलं आणि छानपैकी त्याने मला ह्यावेळेला खूप हेल्प केली. तुम्ही पुढे जाऊन बघू शकता. तर ही जी काही काचेची भांडी होती हळूहळू काढते आहे मी, आणि ही खूप जास्त चिकट झाली होती, त्यामुळे ती मला म्हणजे घासणं खूप गरजेचं होतं. आणि बाकी फ्रीज वगैरे मी पुसून घेतली. आयांश पुन्हा पुन्हा पुसतो आहे आणि इथे मी त्याला बघत बघत सगळ्या गोष्टी करते. असं नाही की मी काहीतरी घासते आणि तो तिथे करतो आहे, असं अजिबात होत नाही माझं. एक वेळ काम राहिलं तरी चालेल, पण त्याला मज्जा येते, तो थोडासा हे करतो आहे ना, त्याच्यामुळे काही वाटत नाही. आणि मी समोर उभी आहे, सो तो काय करेल काय ना करेल, काय ओढेल वगैरे किंवा टाकेल ते बघते आहे. आणि तो हळूहळू त्याला म्हणाले की हे ठेव ते ठेव, तो हळूहळू सगळं मसाले वगैरे आणतो आहे. तर ती मला हेल्प झाली आयांशची. तर त्याला पण थोडंसं वेगळं वाटलं की बाबा मम्मासोबत मी पण हेल्प करावं, काम करावं असं होतं. सो मला ह्यावेळेला खूप कॉन्फिडन्स आला की आयांशला बघून आपण कामं होऊ शकतात, त्याला सांभाळून कामं होऊ शकतात. कारण दरवेळेला मी काहीतरी एक्सक्यूज द्यायची की आयांशला बघून माझी कामं होत नाही किंवा काय नाही, पण केलं तर सगळं होतं. सो आजच्या ह्या व्हिडिओवरनं मला स्वतःला समजतंय की ॲटलिस्ट 1 तासाचं काम किंवा पाऊण तासाचं काम जर काही राहिलं असेल, करायचं असेल, तर आयांशला बघून, मुलाला बघून होऊ शकतं, करू शकतो, तेवढं मॅनेज करता येतं. सो ही जे काही काचेच्या हे होते ते मी सुकायला ठेवले नाही, कारण की तुम्हाला माहिती आहे आयश धडपडेल, म्हणून मी ते फक्त पुसून काढले होते. आणि कपड्याने, चांगल्या सुक्या कपड्याने, सुती कपड्याने छान पुसून काढले. आणि आयशच्या हातामध्ये जी बरणी दिसते ना, त्याला तीच बरणी हवी आहे, कारण त्याला माहिती आहे याच्यामध्ये जेम्स होत्या, म्हणून त्याला ती हातातच हवी असते. सो इथे जेवढं होतं ते पाणी मी निथळून घेतलं, सुकून घेतलं आणि इकडे जे काय होतं तर लावून घेते आहे. सो 10 मिनटं बसली होती आयश सोबत, कारण की तो फ्रीजच्या समोरून अजिबात हटत नव्हता. खूप टाईम झाला होता, फ्रीज चालू होती, म्हणून मी थोडा वेळ 10 मिनटं बंद ठेवली. त्यानंतर सगळं आतलं सुकलं, कारण की आतमध्ये काही ना काहीतरी कुठे थोडे थोडे पोर्शन असतीलच ना ओलसर, त्याच्यामुळे मग ते आतमध्ये सुकून गेलं. आणि जे काही सामान वगैरे होतं ना माझं भरभर लावून घेते आहे, कारण की माझ्या घरी येणार आहेत पाहुणे, म्हणजे पाहुणे नाही, जवळचीच माणसं आहेत. मी लास्ट टाईम राहायची तर ते नेबर्स येणार आहेत, बोलेत घरी आहेस का, तर म्हटली हो. त्याच्यामुळे मग मी पटकन थोडंसं क्लीन करायचं माझं हे होतं ना, त्याच्यामध्येच मला फोन आला, तर मी ते क्लीन करून घेते. ती लोक 1 तासामध्ये येतीलच. सो त्यानिमित्ताने ॲटलिस्ट माझं भरभर कामं पण आवरलीत आणि पटकन माझं क्लीन पण झालं. सो बघू शकता किती छान चकाचक चकचकीत दिसते ना फ्रीज माझी. सो आज मुहूर्त आलाच हे सगळं क्लीन करायचं आणि खरंच खूप पॉझिटिव्ह फील करते. तर आता माझी झालेली आहे फ्रीज मस्तपैकी साफ क्लीन करून. आणि आता यांशला मी तिथे ठेवलं होतं हे करून कार्टून बघायला ठेवलं होतं, कारण तो ना मला त्या काचा जे होत्यात ना तर त्या धुवायला थोडंसं हे करत होता, म्हणजे आपटापट करत होता, काच वगैरे फुटली असती तर त्याला लागलंही असतं आणि तसल्या ह्याचं मी आलंही नसतं आणि नुकसानही झालं असतं. मम्मी म्हणून हाक मारते तो मला. सो फटाफट मी क्लीन करून घेतलं. खूप दिवसापासूनचं क्लीन करायचं होतं आणि सडनली तर दुपारी कोणतरी येते माझ्याकडे. अचानक मला सांगितलं तू घरी येस का, म्हणजेच एक काकी आहेत, तर त्या म्हणल्या तू घरी जर असशील तर मी येते. म्हटले ठीक आहे चालेल, म्हणून मी बरोबर आवरून घेतलं. बस आज मस्त इडलीचा बेत झाला. तर संध्याकाळी बघू दीपक किती वाजता येतोय, त्याची तो तिकडनं आवरून कधी येतोय असं होत आहे. सो एनिवे आता पण माझं जेवणाचं वगैरे तेच आहे, इडली वगैरे आहे, मम्मा करतोय. सो हां आली बाबू आली 2 मिनिट्स. सो चला व्हिडिओ इथे एंड करते. कसं तुम्हाला माझा क्लिनिंगचा व्हिडिओ म्हणजे फ्रीज क्लीन केल्याचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि प्लीज आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा आणि तुम्हाला जे हवं ते करा. बाय.